Yes. A great morning to all the students. Let us start with the session today. In connection with what we have done in the previous session, let us try to look at what is the session plan today and what are we going to study in the session today. Dear students, if you look at the points which we have covered yesterday in the last lecture, I made you understand what is value chain analysis, and we tried to analyze that value chain analysis through a porter's model. आणि आठवत असेल त्यावेळेस आपण कन्सिडर केलं प्रायमरी ऍक्टिव्हिटीज सपोर्ट ऍक्टिव्हिटीज समजून घेतल्या आणि त्या प्रायमरी ऍक्टिव्हिटीज कशा व्हॅल्यू क्रिएट करू शकतात आणि हाऊ सपोर्ट ऍक्टिव्हिटीज विल प्ले अ व्हेरी इम्पॉर्टंट रोल फॉर गेटिंग प्रायमरी ऍक्टिव्हिटीज टू बी एक्झिक्युटेड. Then we looked at second point and we tried to analyze what is called as portfolio analysis. In portfolio analysis, we tried to cover what is called as BCG matrix. We tried to call it as BCG matrix. We are going to cover today's session outcome would be, we'll try to understand point number 1, सगळ्यात महत्वाचं की BCG matrix नंतर GE9 cell का आलं, what is this GE9 cell, that is what we will look into, and we will have a comparison of BCG matrix and GE9 cell today. If time permits, we will complete both the point. A recap. Please look at the point. हा जो क्वाड्रंट आहे दिस इज बीसीजी मॅट्रिक्स. इफ यू लुक ॲट द क्वाड्रंट, मी कालही सांगितलं इट इज हॅव्हिंग 4 quadrants. That means this quadrant is 2x2, and 2 important parameters which you need to study is what is there on x-axis and what is there on y-axis. x-axis ला relative market share आहे आणि y-axis ला industry growth rate. Now if you look at scale, relative market share is divided into 2 parts, high and low, and similarly industry growth rate is divided into 2 scale of low and high only. This is what we have studied already. But what is more important for us to understand is what is the problem with this, specifically this BCG matrix. Let us try to look into what is the criticism. कारण की काहीतरी ड्रॉबॅक क्रिटिसिझम असल्याशिवाय नवीन मॅट्रिक्स डेव्हलप होत नाही किंवा नवीन मॅट्रिक्स डेव्हलप झाला नसता. सो व्हॉट इज द प्रॉब्लेम विथ दिस? इफ यू लुक ॲट, ते काय म्हणतात की आपण जे इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस म्हणतो किंवा इंडस्ट्री ग्रोथ रेट म्हणतो, इंडस्ट्री ग्रोथ रेट इज नॉट अन ॲडिक्युएट मेजर ऑफ मार्केट अट्रॅक्टिव्हनेस. ड्रॉबॅक नंबर 1. ज्यावेळेस ही बीसीजी मॅट्रिक्स इम्प्लिमेंट केलं गेलं, ज्या कंपनीजने इम्प्लिमेंट केलं त्यांचं म्हणणं पडलं की जी इंडस्ट्री ग्रोथ रेट आपण म्हणतो, इज दिस ॲडिक्युएट टू मेजर मार्केट अट्रॅक्टिव्हनेस? म्हणजे फक्त एकच पॅरामीटर मार्केट अट्रॅक्टिव्हनेस मेजर करू शकतं का, त्याच्यावर क्वेश्चन मार्क केला. दॅट इज व्हॉट हॅपन. सेकंड पॉइंट वॉज रिलेटिव्ह मार्केट शेअर जे कॅल्क्युलेट केलं त्याच्या बेसवर आपण रिलेटिव्ह मार्केट शेअर विल गिव्ह अस एन ॲबिलिटी टू जनरेट कॅश, याच्यावर पण क्वेश्चन मार्क करण्यात आलं. म्हणजे रिलेटिव्ह मार्केट शेअरवर किती कॅश जनरेट होऊ शकतो किंवा जास्त कॅश जनरेट होतं असं काय रेलिव्हन्स सापडलेलं नव्हतं. दॅट इज व्हॉट वॉज द सेकंड क्रिटिसिझम विच केम इन टू पिक्चर. Third and most important point which was criticized is the focus on industry growth rate and relative market share ignored one of the most important aspect that is called as sustainable competitive advantage. ह्या कन्सेप्टचा किंवा ह्या पॉइंटचा बीसीजी मॅट्रिक्स मध्ये कुठेही उल्लेख आलेला नाही. अँड पॉइंट नंबर 4, जो बीसीजी मॅट्रिक्सचा क्रिटिसिझम होता किंवा डिसएडव्हान्टेज होतं, बीसीजी मॅट्रिक्सचे जे पॅरामीटर्स आहेत ते व्हेरी करतील विथ रिस्पेक्ट टू प्रोडक्ट लाईफ सायकल. एज यू आर अवेअर, यू हॅव स्टडीड इन केस ऑफ सेकंड इयर सेमेस्टर 2 मार्केटिंग मॅनेजमेंट, इंट्रोडक्शन, ग्रोथ, मॅच्युरिटी, डिक्लाइन आर डिफरंट स्टेजेस. मग त्या प्रोडक्ट कोणत्या लाईफ सायकलच्या स्टेजवर आहे ते त्याचा इम्पॅक्ट रिलेटिव्ह मार्केट शेअर आणि इंडस्ट्री ग्रोथ रेटवर असू शकतो, ते सुद्धा कन्सिडरेशन ह्या बीसीजी मॅट्रिक्स मध्ये नव्हतं. मग 4 प्रॉब्लेम्स जे समोर दिसत आहेत जेव्हा बीसीजी मॅट्रिक्स इम्प्लिमेंट झालं. पहिला, लेट अस ट्राय टू लुक इट व्हॉट आय एम ट्राइंग टू प्रूव्ह इनटू इंडस्ट्री ग्रोथ रेट जो मेजर करतो आपण, ह्या इंडस्ट्री ग्रोथ रेटच्या बेसिसवर आपल्याला मार्केट अट्रॅक्टिव्हनेस मेजर करता येत नाही. पहिला ड्रॉबॅक. दूसरा, relative market share will never be in a position to tell you how much cash
would be generated by that particular strategic business unit. म्हणजे कोणत्या बिझनेस युनिटला किती कॅश जनरेट होईल हा रिलेटिव्ह मार्केट शेअर मधनं प्रेडिक्ट करणं खूप कठीण असतं. रिलेटिव्ह मार्केट शेअर प्रेडिक्ट होऊ शकतो, पण कॅश किती हे प्रेडिक्ट करणं वुड बी डिफिकल्ट. दॅट वॉज द सेकंड पॉइंट. थर्ड, BCG matrix overlooked the concept of sustainable competitive advantage. म्हणजे if you remember what is sustainable competitive advantage, those resources which are valuable, difficult to imitate, then they are very rare and they are well organized. Such resources are termed as sustainable competitive advantage. जर ऑर्गनायझेशन कडे असे रिसोर्सेस असतील मग काय, तो पॉइंटही बीसीजी मॅट्रिक्सनी कुठं उल्लेखात आणलेला नव्हता. ह्या ड्रॉबॅक्स मुळे नवीन मॅट्रिक्स डेव्हलप करायची वेळ आली आणि दॅट मॅट्रिक्स विच वॉज डेव्हलप इज कॉल्ड ॲज मॅकेन्झी मॅट्रिक्स or this is also called as GE9 cell. Now let us try to understand what is the difference. BCG matrix बॉस्टन कन्सल्टन्सी ग्रुप मध्ये क्रिएट केलं हंडरसननी, म्हणून त्याला बीसीजी मॅट्रिक्स म्हटलं. याला मॅकेन्झी का म्हटलं? हा जो मॅट्रिक्स बनवला गेला इट वॉज डन बाय जनरल इलेक्ट्रिक, म्हणून जीई नाव आलंय. आणि ही मॅट्रिक्स बनवताना त्यांनी मॅकेन्झी नावाच्या एका ऑर्गनायझेशनची मदत केली. त्यामुळे काही ठिकाणी त्याला GE9 सेल म्हटलं गेलेलं आहे, काही ठिकाणी त्याला मॅकेन्झी मॅट्रिक्स म्हटलं आहे, काही ठिकाणी जीई मॅकेन्झी मॅट्रिक्स सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. व्हॉट आय एम ट्राइंग टू प्रूव्ह इनटू इज व्हाय इट इज कॉल्ड एज जीई, बिकॉज दिस मॅट्रिक्स वॉज डेव्हलप्ड इन अ कंपनी विच इज कॉल्ड एज जनरल इलेक्ट्रिक. ह्या कंपनीने मॅकेन्झी सोबत ही मॅट्रिक्स डेव्हलप केला अँड दॅट मॅट्रिक्स वॉज डेव्हलप्ड इन द इयर 1970. मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट जो तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, हा मॅट्रिक्स 3x3 आहे. म्हणजे या मॅट्रिक्स मध्ये 9 क्वाड्रंट्स असतील ऍज कम्पेअर टू बीसीजी मॅट्रिक्स वेअर यू हॅड ओनली 4 क्वाड्रंट. आणि अजूनही डिफरन्स एक सांगतो, बीसीजी मॅट्रिक्स जेव्हा आपण मेजर करतो त्यावेळेस त्याचं मेजरिंग पॅरामीटर फक्त लो आणि हाय होतं. हे बघा इथे लो आणि हाय होतं. Now in case of GE9 cell one more scale came into picture, that is medium. म्हणजे स्केल आता डिवाइड झाली 3 पॅरामीटर्स मध्ये. पूर्वी बीसीजी ला ते 2 पॅरामीटर्स होते. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड what is important about this GE9 cell. GE9 cell identifies the optimum business portfolio as one that fits perfectly into the company's strengths and would help to exploit the most attractive industry sectors. जर इथं तुम्ही बघितलं, मला माझ्या बिझनेस पोर्टफोलिओ म्हणजे माझ्याकडे जे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, जे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत ते फिट कसे बसू शकतात एका इंडस्ट्रीमध्ये, आणि त्या प्रोडक्ट्स फिट झाले तर इंडस्ट्रीमध्ये कशी ग्रोथ होऊ शकते ही आपण 2 फॅक्टर्सनी समजून घेऊ. लेट अस मूव टू द नेक्स्ट पॉइंट अँड लेट अस लुक ॲट द डायग्राम नाव. बघा GE9 सेल, 9 सेल का म्हटलं गेलेलं आहे बघा. 1 2 3 रो आणि 3 कॉलम आणि 3 रो, 3 3 जा 9 सेल है ना. So it is called as 3x3 matrix because it will be equal to 9 quadrant. पण आता ह्याच्यामध्ये अजून थोडं क्लॅरिफिकेशन आलं. पहिला मुद्दा, हा जो Y ऍक्सिस आहे ह्याला जर मार्केट अट्रॅक्टिव्हनेस किंवा इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस म्हटलेलं आहे. हा टर्म खूप मोठा होता आणि त्याच्यामध्ये खूप पॅरामीटर्स कव्हर करण्याचा प्रयत्न GE9 सेलनी केला. व्हॉट आर दोज पॅरामीटर? इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस कशी मेजर करायची? त्यांनी 6 पॅरामीटर्स आयडेंटिफाय केले आणि त्याला वेटेज दिलं. ते पॅरामीटर्स काय होते? फर्स्ट वॉज साइज ऑफ द मार्केट, है ना. मार्केट किती मोठं आहे, 100 करोड 1000 करोड का 1 लाख करोडचं मार्केट आहे. दॅट शुड डिटरमाइन इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस. सेकंड, वेदर the sales which is taking place is cyclic or non-cyclic in nature. सायक्लिक नेचर आहे का, म्हणजे बिझनेस सायकल मध्ये चालत असेल तर त्याचा आपल्याला ग्रोथ आयडेंटिफाय करायचं आहे आणि त्याचं सायक्लिक नेचर कसं आहे त्या बिझनेसचं हे कन्सिडरेशन आपल्याला इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस मध्ये द्यायचं. पॅरामीटर नंबर 2. पॅरामीटर नंबर 3,
जर कॉम्पिटिशन एक्झिस्ट होत असेल तर फॉरेन कॉम्पिटिशनला तो वल्नरेबल आहे का, म्हणजे फॉरेन कॉम्पिटिशन एक्झिस्टिंग कॉम्पिटिशन वर पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह इम्पॅक्ट क्रिएट करू शकतो का. दॅट इज व्हॉट इज अ थर्ड पॅरामीटर विच ऍड्स टू इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस. पॉइंट नंबर 4, तुम्ही बघितलं असेल बीसीजी मॅट्रिक्स मध्ये एक्स आणि वाय ला हे पॅरामीटर्स आहे, पण ते पॅरामीटर्स मध्ये काय कंपोनंट्स येतात असं मेन्शन कुठेही केलेलं नव्हतं. म्हणून GE9 सेल घडून आलं आणि GE9 सेलनी एक्स आणि वाय ला अजून एक्सप्लेनेशन देण्याचा प्रयत्न केला की नक्की मार्केट अट्रॅक्टिव्हनेस मध्ये काय काय येईल है ना. सो वन ऑफ द पॅरामीटर विच कम्स इनटू पिक्चर इज सस्टेनेबिलिटी और ससेप्टिबिलिटी टू टेक्नॉलॉजिकल ऑब्सोलन्स. ज्या इंडस्ट्रीमध्ये आपण जातोय तिथं टेक्नॉलॉजी आउटडेटेड होते का, होत असेल तर त्याचं प्रमाण काय आहे, म्हणजे टेक्नॉलॉजिकल अपडेशन किती फास्ट आहे त्या मार्केटला. जितक्या फास्ट मार्केटमध्ये टेक्नॉलॉजिकल अपग्रेडेशन असतील तेवढं मार्केट अट्रॅक्टिव्ह ठरतं आणि आपल्याला त्या चेंजच्या अनुसार अडॅप्ट करावं लागतं. फिफ्थ फॅक्टर विच नीड्स इनटू कंडिशन, एंट्री कंडिशन आणि सोशल फॅक्टर्स. हाऊ आर दी एंट्री कंडिशन, एंट्री आणि एक्झिट बॅरियर कसे आहेत आणि सोशल फॅक्टर त्या मार्केटला किती टक्के अफेक्ट करतं. दॅट इज वन मोर पॅरामीटर विच वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ इंडस्ट्री अँड मार्केट अट्रॅक्टिव्हनेस. अँड लास्ट इम्पॉर्टंट पॉइंट विच वी नीड टू अंडरस्टँड इज थ्रू प्रॉफिटेबिलिटी. म्हणजे मला सांगायचं काय माहिती का, बीसीजी मॅट्रिक्सला एक्स आणि वाय ऍक्सिसला जे व्हेरिएबल होते ते काय असतील, ते काय कव्हर करतील याचा मेन्शन नव्हता. बट इफ यू लुक ॲट GE9 cell, it is explaining in detail what are the components which are involved in market attractiveness. 6 components येतात आणि हे 6 components कसे स्टडी करायचे. These 6 components are to be studied through environment assessment influencing the sector. म्हणजे मार्केटवर, म्हणजे त्या सेक्टरवर या सगळ्या पॅरामीटर्सचं एन्व्हायरमेंटल असेसमेंट करायचं आणि काय इम्पॅक्ट होतो हे जर आपण स्टडी करू शकलो तर माझ्या बिझनेसचा मार्केट अट्रॅक्टिव्हनेस वर कन्सिडरेशन मला डिटेलमध्ये करता येईल. दॅट इज फर्स्ट पॉइंट. एम आय विथ यू? आय रिपीट, बीसीजी मॅट्रिक्स मध्ये एक्स आणि वाय ऍक्सिसला जे व्हेरिएबल लिहिलेले होते त्याचं एक्सप्लेनेशन खूप स्पेसिफिक होतं, पण GE9 सेल मध्ये तेच एक्सप्लेनेशन खूप डिटेल मध्ये करण्यात आलं. आणि इफ यू लुक ॲट इट क्लिअरली एक्सप्लेन्स इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस म्हणजे काय आणि इंडस्ट्री अट्रॅक्टिव्हनेस मध्ये कोणकोणते कंपोनंट एका ऑर्गनायझेशननी कन्सिडर करायला हवे इंडस्ट्री अट्रॅक्टिव्ह आहे किंवा नाही हे करून घेण्यासाठी. आणि 6 पॅरामीटर्स सब कंपोनंट्स त्यांनी दिले, एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला. तसंच इफ यू लुक ॲट वाय एक्स ऍक्सिस, बिझनेस युनिट स्ट्रेंथ म्हणजे काय, कंपनीची बिझनेस पोझिशन त्या केसमध्ये बीसीजी मॅट्रिक्स मध्ये फक्त मार्केट शेअरवर दिली गेलेली होती, पण GE9 सेल मध्ये रिलेटिव्ह मार्केट शेअर हा शब्द बदलून बिझनेस युनिट स्ट्रेंथ टाकला गेला आणि त्याचे 7 कंपोनंट्स इन्व्हॉल्व केले. जर तुम्हाला त्या बिझनेसचं युनिट स्ट्रेंथ समजून घ्यायचं असेल, बिझनेसचं स्ट्रेंथ समजून घ्यायचे असतील तर आपल्याला हे 7 पॅरामीटर्स समजून घ्यावं लागतील आणि त्याची पोझिशन त्या कंपनीमध्ये कशी आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. व्हॉट आर दोज पॅरामीटर? मार्केट शेअर, ग्रोथ रेट, लोकेशन अँड डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रोडक्ट, मॅनेजमेंट स्किल सेल अवेलेबल इन द बिझनेस युनिट, वर्कफोर्स हार्मोनी इन केस ऑफ बिझनेस युनिट, technical excellence available in terms of product and process engineering will also be considered as business position. And most important, parameter number 7 is called as company image. थोडक्यात बिझनेस पोझिशन हा एक शब्द नव्हे तर इट इज अ सम ऑफ दिस 7 कंपोनंट्स विच इज डिफाइंड व्हेरी प्रिसाइजली इन केस ऑफ GE9 सेल. And now let us move forward and try to understand हा मॅट्रिक्स सांगतो काय आणि या मॅट्रिक्स वरनं आपल्याला समजून काय घ्यायचं. लेट अस लुक ॲट द फॉलोइंग पॉइंट्स. इफ यू लुक ॲट द डायग्राम, चल मी परत सांगतो, हे वाय ऍक्सिस, हे एक्स ऍक्सिस आणि हे कन्स्ट्रक्ट दिलेत. आता क्वाड्रंट नंबर 1 बघा, इथे क्वाड्रंट नंबर 1
2 आणि 3, लेट अस गो टू इट सायमल्टेनियसली. पण आता असं जाऊ. क्वाड्रंट नंबर 1 जर बघितला, what is x axis, business unit strength is high आणि इंडस्ट्री ग्रोथ रेट इज ऑल्सो हाय. जर तुमचं बिझनेस युनिट, तुमच्या बिझनेस युनिट मध्ये स्ट्रेंथ पण आहे आणि ती खूप हाय आहे आणि त्याचबरोबर एक्सटर्नल एन्व्हायरमेंट मध्ये जे मार्केट अट्रॅक्टिव्हनेस आहे तेही खूप हाय असेल, तर व्हॉट स्ट्रॅटेजी शुड यू यूज? यू शुड गो फॉर ग्रो स्ट्रॅटेजी. म्हणजेच काय, आपल्याला या क्वाड्रंट मध्ये जर माझा बिझनेस युनिट पडत असेल तर मला या स्ट्रॅटेजी मध्ये पैसे इन्व्हेस्ट करावे लागतील किंवा रिसोर्सेस टाकावे लागतील. रिसोर्सेस जर टाकलं तर मी ग्रो करेन. आणि ग्रोथ का करायची? मार्केट अट्रॅक्टिव्हनेस खूप हाय आहे, त्याचबरोबर माझ्या बिझनेस युनिटची स्ट्रेंथ सुद्धा हाय आहे, म्हणून मी तिथे इन्व्हेस्टमेंट करतो. सेकंड केस बघा, क्वाड्रंट नंबर 2. लुक ॲट एक्स ॲक्सिस. बिझनेस युनिट स्ट्रेंथ इज मीडियम अँड मार्केट अट्रॅक्टिव्हनेस इज हाय. म्हणजे मीडियम वरनं मी हाय होऊ शकतो, पण मी इन्व्हेस्टमेंट केली नाही तर मीडियम मधून मी लो होऊ शकतो. बिझनेस युनिट स्ट्रेंथ जर माझी कमी झाली आणि मार्केट अट्रॅक्टिव्हनेस खूप वाढत असला, मी त्याचा एनकॅश करू शकलो नाही, तर प्रॉब्लेम माझ्यामध्ये येईल. सो इन केस ऑफ क्वाड्रंट नंबर 2 ऑल्सो आय शुड ट्राय टू इन्व्हेस्ट. म्हणजे ग्रोथचे चान्सेस आहेत, पण कधी ग्रोथ होईल? ज्या वेळेस आपण त्या बिझनेस मध्ये इन्व्हेस्टमेंट करू. That is what we need to identify. Similarly, if you look at the third quadrant here, x axis high business unit आणि y axis medium market attractiveness. म्हणजे खूप लो पण नाहीये मार्केट अट्रॅक्टिव्हनेस एक्सटर्नल एन्व्हायरमेंट मध्ये आणि खूप हाय पण नाहीये, पण इट इज हॅव्हिंग अ मीडियम अट्रॅक्शन. इथे सुद्धा मार्केट डेफिनेटली मीडियम असेल आणि त्याचे चान्सेस एक तर मार्केट वर जाईल किंवा मार्केट खाली येईल. वर जाणार असेल, तुमचं फोरकास्टिंग किंवा फ्युचर प्रेडिक्शन असं आहे की हे मार्केट पुढे अट्रॅक्टिव्हनेस वाढेल त्याचं, इट विल गो टू हाय, then in this case we should invest in this case also. That is what we need to identify. समजलं मी काय सांगायचं? बिझनेस युनिट स्ट्रेंथ म्हणजे कंपनीची, त्या बिझनेस युनिटची स्वतःची स्ट्रेंथ, आणि जो बिझनेस आपण ज्या सेक्टर मध्ये करतोय ते झालं त्याचं मार्केट अट्रॅक्टिव्हनेस. म्हणजे मार्केट अट्रॅक्टिव्हनेस एक्सटर्नल झालं, बिझनेस युनिट स्ट्रेंथ इंटरनल झालं. इंटरनल आपण किती स्ट्रॉंग आहे आणि एक्सटर्नल मार्केट कसं परफॉर्म करतंय ह्याच्या कॉम्बिनेशन्सनी आपल्याला डिसाइड करायचंय, शुड वी इन्व्हेस्ट, should we hold or should we harvest. Let us try to look into the other quadrant, 3 quadrant. आता क्वाड्रंट नंबर 4 मी इंटेन्शनली घेतलं कारण की तिथं सारख्या स्ट्रॅटेजीज वापरल्या गेल्या. 4, 5 आणि 6 हे बघा ह्या क्वाड्रंट मध्ये बघा. लेट अस हायलाइट. आय विल ट्राय टू हायलाइट दिस वन अँड दिस वन. हे क्वाड्रंटचे कॅरेक्टरिस्टिक्स कधीही लिहिताना एक्स आणि वाय ऍक्सिस सिक्वेन्स असाच ठेवायचा. मग मी एक्स ऍक्सिसला काय बघितलं? माझी बिझनेस युनिट स्ट्रेंथ लो आहे, पण इथं काय म्हणतंय? मार्केट अट्रॅक्टिव्हनेस हाय आहे. नाउ द प्रॉब्लेम हिअर इज लीगली यू शुड इन्व्हेस्ट, पण कधी कधी रिसोर्सेसचा प्रॉब्लेम असू शकतो, म्हणून आपण पूर्ण क्षमतेच इन्व्हेस्टमेंट करू शकत नाही. सो द स्ट्रॅटेजी यूज्ड इज होल्ड इन दिस केस. व्हॉट यू डू? जे करतायत ते चालू ठेवतायत, रिसोर्सेस वाढवत पण नाही त्याच्यात टाकायचं आणि रिसोर्सेस टाकलेले काढून घ्यायचे घेत पण नाही. तुम्ही जे करतायत ते असं चालू आहे. हे कधी करायचं? जेव्हा तुमची बिझनेस युनिट स्ट्रेंथ लो आहे, म्हणजे इंटरनल तुमचा विकनेसेसचा प्रॉब्लेम आहे, एक्सटर्नल मार्केट अट्रॅक्टिव्ह ऑलरेडी आहे, पण मला माझ्या स्ट्रेंथ एक्सप्लोर करता येत नाही, म्हणून आय विल गो फॉर अ स्ट्रॅटेजी विच इज कॉल्ड एज होल्ड स्ट्रॅटेजी. आय विल नायदर इन्व्हेस्ट nor withdraw. I will hold the position in the given condition. That is the strategy which I am going to use in quadrant number 4. Let us look at quadrant number 5. Quadrant number 5, business unit strength medium आहे आणि market attractiveness सुद्धा medium आहे. If here company or business unit identifies that there is no idea about whether the market attractiveness would be high or low, अशा केस मध्ये
कंपनी होल्ड करायचा विचार करते, कारण की प्रिडिक्शन माहित नाही, टेक्नॉलॉजी खूप फास्ट चेंज होते, माहित नाही पुढे काय होईल आणि त्या टेक्नॉलॉजीचं एनकॅशमेंट आपण करू शकतो का नाही, आपल्या ऑर्गनायझेशन मध्ये तसं होऊ शकतं का, ही कंपनीला आयडिया नसते, किंवा त्या मार्केट अट्रॅक्टिव्हनेस मध्ये जे काही चेंजेस होत आहेत ते इतके अनसर्टन आहेत की प्रेडिक्ट करणं खूप कठीण आहे. त्या केसमध्ये सुद्धा ऑर्गनायझेशन कॉल घेते आणि इट विल गो फॉर अ स्ट्रॅटेजी विच इज कॉल्ड एज होल्ड स्ट्रॅटेजी. लेट अस लुक ॲट क्वाड्रंट नंबर 6. क्वाड्रंट नंबर 6 ला बिझनेस युनिट स्ट्रेंथ जर बघितलं हाय आहे, कंपनीचं बिझनेस युनिट स्ट्रेंथ हाय, पण मार्केट अट्रॅक्टिव्हनेस लो आहे. मार्केट अट्रॅक्टिव्हनेस लो असेल आणि तुमचा बिझनेस युनिट स्ट्रेंथ जर हाय असेल तर कधी ना कधी तुमचे बिझनेस युनिट स्ट्रेंथ मीडियम आणि लो कडे जाईल, कारण की मार्केट अट्रॅक्टिव्हनेस तिथे कमी झालंय, ऑलरेडी कमी होते. म्हणजे जे आपण आठवतं बीसीजी मॅट्रिक्सला मार्केट अट्रॅक्टिव्हनेस लो आहे, फॉर एक्झाम्पल मार्केट अट्रॅक्टिव्हनेस छोटं आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या कंपनीचं मार्केट शेअर जास्त आहे, पण हा सर्कल उद्या ह्याच्यापेक्षा छोटा झाला, आतलं सर्कल पण कमी होईल. व्हॉट डज इट मीन्स? It means if the business unit strength is high but the market attractiveness is low, the business unit will adopt a strategy to hold the business, because it is not good, not feasible to invest more, because further market attractiveness declines, the business unit will start declining in sales also. त्याच्यामुळे आपण तिथं होल्ड स्ट्रॅटेजी वापरतो है ना. लेट अस लुक ॲट क्वाड्रंट नंबर 7, 8 आणि 9. हार्वेस्ट म्हणजे काय हे बघा. हार्वेस्ट म्हणजे काय? तुमचं रिलेटिव्ह मार्केट शेअर, तुमच्या कंपनीचा बिझनेस युनिट स्ट्रेंथ लो पण मार्केट अट्रॅक्टिव्हनेस मीडियम आहे. तुम्ही जास्त काही करू शकत नाही, कारण की यू आर ॲट द स्टेज वेन युअर बिझनेस युनिट स्ट्रेंथ इज लो, दो मार्केट इज अट्रॅक्टिव्हनेस. कंपनी काय करते? हार्वेस्टिंग म्हणजे काय? जो काही पैसा निघतोय ते विदाउट एनी फर्दर इन्व्हेस्टमेंट आपण हार्वेस्ट करत जायचा, फायदा घेत जायचा त्याचा. दॅट इज व्हॉट वी नीड टू डू इन केस ऑफ हार्वेस्ट. सेम वुड बी द केस when business unit strength is low आणि मार्केट अट्रॅक्टिव्हनेस इज लो. बीसीजी मॅट्रिक्स मध्ये ह्याला डॉग बिझनेस म्हटलं जातं. डॉग बिझनेस मध्ये उद्या किंवा काही दिवसांनी तो बिझनेस, ती इंडस्ट्री बंद पडते, म्हणून आपण त्याच्यात इन्व्हेस्ट जो काही पैसा मिळतोय तो कायचा इन्व्हेस्टमेंट करायची नाही. दॅट इज व्हॉट वी डू इज टर्म्ड एज हार्वेस्टिंग. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इनटू. And most important, if you look at the 9 quadrant, 8 quadrant, if you look at business unit strength medium आहे, पण market attractiveness low आहे. What does it means? In this quadrant also I will try to opt for harvesting. म्हणजेच what I'm trying to put into is GE9 सेल मध्ये 3 स्ट्रॅटेजी सांगतात. ग्रो म्हणजे इन्व्हेस्टमेंट करा, होल्ड इन्व्हेस्टमेंट करू नका, विड्रॉ ही होऊ नका मार्केट मधून, हार्वेस्ट आहे त्या बिझनेस मधून जेवढा पैसा काढून घेता येईल तेवढा पैसा काढा, त्याला आपण हार्वेस्ट टेक्निक म्हणतो. म्हणजे समजलं की तुम्हाला 2 पॅरामीटर्स कन्सिडर करायचा. बिझनेस युनिट स्ट्रेंथ हा कंपनीचा इंटरनल विषय झाला आणि मार्केट अट्रॅक्टिव्हनेस हे कंपनीचा एक्सटर्नल पार्ट झाला. आणि मार्केट अट्रॅक्टिव्हनेस आणि बिझनेस युनिट मेजर कसं करायचं ह्याच्यासाठी GE9 सेलनी भरपूरसे कंपोनेंट्स एक्सप्लेन केले. So this is what is about GE9 cell. Before I conclude, let us try to have both the pictures in front of you. बघा डिफरन्स. सगळ्यात पहिला डिफरन्स इथं हा मॅट्रिक्स 2x2 चा आहे, 4च क्वाड्रंट आहेत. हा मॅट्रिक्स 3x3, 9 क्वाड्रंट्स. 9 क्वाड्रंट्स का झाले हे बघा. इथं हाय लो होतं, हा पॉइंट इथे नव्हता, तो GE9 सेल मध्ये आलेला आहे मीडियम कंपनी म्हणून 9 मॅट्रिक्स झाले. पॉइंट नंबर 1. पॉइंट नंबर 2, बिझनेस युनिट स्ट्रेंथचे कंपोनंट्स स्पेसिफाय केले गेले जे रिलेटिव्ह मार्केट शेअर मध्ये स्पेसिफाय केले गेलेले नव्हते. नाही इंडस्ट्रियल ग्रोथ रेट बद्दल काही बोलण्यात आलं होतं, त्यांनी फक्त इंडस्ट्री ग्रोथ रेट सांगितली, जास्त असो किंवा कमी असो, पण त्याच्यामध्ये कोणते पॅरामीटर्स कन्सिडर करायचे हे डिटेल GE9 सेल मध्ये एक्सप्लेन केलं गेलेलं होतं. त्याच्यामुळे इफ यू लुक ॲट दिस मॅट्रिक्स ऑफ GE9 सेल ॲज कम्पेअर्ड टू BCG मॅट्रिक्स इज अ सुपिरियर मॅट्रिक्स
and gives much more clear explanation as compared to what a BCG matrix gives. With this, I conclude my session, and I hope each one of us you might have understood what is called as portfolio analysis. हे आपण का स्टडी केले हे दोन्ही मॅट्रिक्स? जर माझ्याकडे एकापेक्षा जास्त बिझनेस युनिट असतील तर कोणता बिझनेस चालू ठेवायचा, कोणत्या बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची, कोणत्या बिझनेसमध्ये नाही करायची आणि कोणता बिझनेस स्टॅटस क्यू ठेवायचा, म्हणजे त्याच्यात काहीच करायचं नाही, आहे तसा चालून द्यायचा. ही आयडिया घेण्यासाठी दोन मॅट्रिक्स डेव्हलप केल्या गेल्या, ज्या आपण आता समजून घेतल्या. ऍज अ बिझनेसमॅन, ऍज अन एंटरप्रेन्योर, these are widely used by the companies to understand whether they should invest, whether they should develop, whether they should withdraw, or whether they should hold the business as it is what we need to identify in terms of both BCG matrix and GE9 cell. But more precisely, GE9 cell is more effective in explaining parameters on X and Y variable as compared to the parameters which are given on X and Y axis in case of BCG9 cell. With this, I stop my